नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चवळीची लपथबी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम चवळी मी भिजत घातली होती. 4 तास भिजत झाली घातलेली आणि पाणी जरा चवळीपेक्षा जास्त ओतायचं आणि भिजत घालताना ना मी एक अर्धा चमचा मीठ टाकलं होतं. म्हणजे चवळीचं ना चवीला एक नंबर लागते, कारण जर तसंच भिजत घातली का नाही तर त्याच्यामध्ये बघा अर्क मुरत नाही. तुम्ही एकदा करून बघा, एकदम मस्त अशी लागते. चवळीच्या भाजीसाठी बघा साहित्य: हिरव्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या, 1 गड्डी लसूण घेतले, 1 इंच आलं घेतलेलं आहे बघा असा तुकडा, आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला कुटून घ्यायचे. त्यासाठी बघा मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये ही हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर ही एकत्र कुटून घ्यायची आहे. कुटून घेतलंय बघा. आता कसं कुटलंय तुम्हाला मी दाखवते बघा. अशा पद्धतीनं कुटून घ्यायचं म्हणजे एक नंबर चव लागते हे आपल्या लपथबी भाजीला. रेसिपी बघितली की एक लाईक करा आणि कमेंट करत जा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल किती 1 ते 1.5 चमचा टाकायचं. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तर चालेल. 1च चमचा टाकलेला आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी अर्धा चमचा टाकलेला आहे, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग आणि ह्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. बारीक कापायचा म्हणजे आपली लपथबी भाजीने एक नंबर होते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे, 3 प्रकारच्या हळदीची. आता हे कांदा आपण जरा भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे. आता परतून घेऊया थोडंसं याला. टमाटर टाकल्यानंतर बघा थोडं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक कुटलेला मसाला. ही भाजी आपण हिरव्या मिरचीची करणार आहे. लपथबी एकदम चव लागते मस्त बरं का. तुम्ही करून बघा. तुम्हाला जर तुम्हाला चवळीच्या रेसिपी पाहिजे असेल ना तर त्याची लिंक ह्याच्या खाली देते. तुम्ही बघा, वेगवेगळ्या प्रकारे मी भरपूर अशा चवळीच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट भाजून मोठं मोठं कुटलेलं आहे. चवीनुसार मीठ, कारण की मी चवळी भिजत घालताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे बघा छान लागतं. आणि तुम्ही खाऊन बघा, भिजलेली चवळी मीठ टाकून मस्त लागते. शिजवायच्या अगोदर एक चवळीचं हे तुम्ही तोंडात टाकून बघा कशी मुरतात मीठ मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण एक गरम मसाला टाकणार आहे अर्धा चमचा. थोडं परतू याला आणि ह्याच्यामध्ये आपण चवळी टाकून घेऊया. तर चवळी बघा 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. भिजल्यानंतर पण, भिजायच्या अगोदर पण तिला धुवून घ्यायची स्वच्छ, मग भिजत घालायची. आता परतून घेऊया. हे परतून घेतलेलं आहे बघा. आता याला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला. बघा आता एवढं पाणी टाकायचं, 1 वाटी मी पाणी टाकलेलं आहे. भिजत घातल्यावर पण लगेच शिजते. आणि जर तुम्हाला नाही भिजत घालायची ना तर तशी कुकरला जरी तुम्ही 3 शिट्ट्या करून घेतल्या किंवा 2 जरी केल्या तरी चवळी शिजली जाते. चवळीला शिजायला लय वेळ लागत नाही. आता हे आपल्याला लपथबी पाहिजे तर आपण झाकून ठेवूया. भाजी बघा आपण झाकून ठेवली होती, मस्त अशी लपथबी झालेली आहे. आणि चवळी बघा मस्त अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर अजून गाळ पाहिजे असलं तर अजून शिजवायची, पण भिजवल्यानंतर ना लगेच शिजते, वेळ लागत नाही. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.